आज आपण बघणार आहोत बाटी. नुसतीच बाटी नाही तर बाजरीची बाटी. बाजरी जनरली ही थंडीमध्ये फार खाल्ली जाते कारण ते आपल्या शरीराला उबदार ठेवतं. तर आज आपण त्यातलीच एक वेगळी अशी माझ्या स्टाईलने बनवलेली बाजरी बाटी बघणार आहोत. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते रुचकर मेजवानीमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत बाजरीची बाटी आणि मिक्स दाल. सुरुवात करूया. बाजरा बाटी आणि दाल बनवण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर घेणार आहोत मिक्स डाळ. मी अगोदर डाळ बनवते. या मिक्स डाळीमध्ये मी घेतलेत मूग, उडीद, मसूर डाळ, तूर डाळ आणि थोडी चण्याची डाळ. कुकर ऑलरेडी ठेवला, आपण गॅस ऑन करून घेऊया आणि त्यामध्ये आपण एक 3 ते 4 चमचे तेल घालूया. तेल आपलं गरम झालंय. आता आपण त्यामध्ये जिरं घालूया. जिरं मी इथे 1 चमचा घेतलाय. त्यानंतर मोहरी सुद्धा घालूया 1 चमचा. हिंग अर्धा चमचा घालूया. एक 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं घेतलेत, ते पण आपण घालणार आहोत. त्यानंतर आपण कांदा घालूया. इथे अर्धा कांदा मी उभा चिरून घेतलाय. एक छान मिक्स करूया. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत लसण अद्रकाची पेस्ट 1 चमचा. मिक्स करून घेऊया. कांदा आता आपला छान होत आलाय. आता त्यामध्ये आपण मिरची घालूया. इथे मी एक छोटी मिरची घेतली आहे, ती बारीक चिरून घेतली आहे, ती आपण घालूया यामध्ये. आता आपण आपले बाकीचे मसाले यामध्ये घालणार आहोत. हळदी अर्धा चमचा घालूया. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तिखट घालणार आहोत. धने पावडर 1 चमचा. त्यानंतर गरम मसाला अर्ध्यापेक्षा थोडा जास्त घेणार आहोत आपण. आणि आता एकदा छान मिक्स करून घेऊया. आता आपले मसाले आणि कांदा छान भाजून झालाय. मी सांगितल्याप्रमाणे या मिक्स डाळी घेतल्यात, ती धुवून घेतली आणि आता ती आपण यामध्ये घालणार आहोत. आणि यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. इथे डाळ आपण 1 वाटी घेतली आहे, त्यामुळे मी अंदाजाने पाणी घातलंय. तरी साधारण 2 ते 2.5 वाटी आपण पाणी घेतलंय. इथे आपण 5 ते 6 आमसूल घालतेय मी. आणि थोडासा गूळ आपण घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि घालूया कोथिंबीर थोडीशी. आणि आता एकदा छान मिक्स करून घेऊया. आता याला आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मी झाकण लावते कुकरला. शिट्टी लावून घेऊया. डाळ शिजेपर्यंत आपण आपल्या बाजरीच्या बाटीची तयारी करून घेऊया. तोपर्यंत मी कुकर हा दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि आता बाटीची तयारी करायला घेऊया. बाटीसाठी सर्वात अगोदर मी इथे घेते 1 मोठी वाटी बाजरीचं पीठ, ते आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर इथे एक छोटी अर्धा वाटी रवा घेतलाय आपण, तो घालूया. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत गव्हाचं पीठ. मी इथे 2 चमचे घेतलेत. त्यानंतर इथे आपण घालणार आहोत अर्धा चमचा जिरं. त्यानंतर इथे मी 1 चमचा तीळ घेतलेत, ते सुद्धा आपण यामध्ये घालूया. आणि इथे 1 चमचा मी ओवा घेतलाय, तो आपण हातावर जरा क्रश करून घेऊया. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत मीठ चवीप्रमाणे. आपल्या कुकरच्या 5 शिट्ट्या झाल्यात. मी कुकर बंद केलाय. आता आपण बाटीकडे वळूया परत. यामध्ये बरेच जण बेकिंग सोडा सुद्धा घालतात कारण त्याच्यात खुसखुशीतपणा यावा म्हणून. पण आपण यामध्ये आता तेलाचं मोयन घालणार आहोत. तेलाचं मोयन आपल्याला तितकंच घालायचं आहे जेणेकरून तेल यामध्ये मिक्स केल्यानंतर त्याचा एक थोडा गोळा तयार झाला पाहिजे असा. मी दाखवते तुम्हाला. पहिले आपण तेल यामध्ये छान मिक्स करून घेऊया सगळीकडे. आणि इथे तेल मिक्स केल्यानंतर आपला गोळा जो आहे ना, असा हाताने दाबून बघायचा आणि असा इझिली झाला तर याचा अर्थ आपलं मोयन व्यवस्थित झालेलं आहे. आपण आता ही कणिक छान मळून घेऊया. कणिक आपल्याला ही जरा घट्टच मळायची आहे. आपली कणिक आता छान मळून झाली आणि पॅन सुद्धा मी गॅसवर ठेवला, पण ऑन करून घेऊया. आणि तुम्हाला दिसत असेल कणिक आपली छान घट्ट मळली आहे आपण नॉर्मल कणकेपेक्षा. आता पॅनमध्ये आपल्याला ना तूप टाकून घ्यायचं आहे. बरेच जण बाटी ही ओव्हनमध्ये सुद्धा करतात आणि बाटीचं एक वेगळं पॅन सुद्धा येतं. पण मी यामध्ये ना तुपामध्ये आपण थोडं शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता आपल्याला बाटी बनवायची आहे. मी तुम्हाला दाखवते बाटी. आणि यावर आपण एक आयडिया करणार आहोत छान दिसण्यासाठी. फक्त ही मी गोल बाटी बनवली आणि त्यावर आपण असा एक शेप देऊन देऊया आणि ही पॅनमध्ये ठेवूया. आता याचप्रमाणे आपण बाकीच्या बाट्या सुद्धा बनवून घेऊया. बाटीचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठा बनवू शकता. आणि इथे माझी शेवटची बाटी तयार झाली. पहिल्या ज्या बाट्या आपण ठेवल्या आहेत ना त्या पलटवून घेऊया.
वा, छान भाजल्या जात आहेत. जोपर्यंत दुसरीकडून होत आहेत तोपर्यंत आपण आपला कुकर उघडून बघूया. डाळ आपली शिजली आहे. आता आपण त्याला रवीने घोटून घेऊया. आपली डाळ आता छान घोटून झाली आहे. आता त्यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत आणि डाळ पुन्हा एक 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. मी गॅस ऑन करते अगोदर आणि यामध्ये आपण आता पाणी घालायचं आहे. पाणी घालून डाळ छान आपण उकळायला ठेवली आहे. आपल्याला डाळीमध्ये ना तुपाचा तडका सुद्धा घालायचा आहे आणि बाट्या सुद्धा छान झाल्यात. मी गॅस बंद करते आणि आता या बाट्या झाल्यात की नाही झाल्यात ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तसं तर आपल्याला लक्षात येतच, कारण या बाट्यांना जिथे क्रॅक होते ना याचा अर्थ आपल्या बाट्या झाल्यात. तरी सुद्धा आपण एक टूथपिक घेऊन जर त्यामध्ये टाकली आणि ही अगदी आरामात निघाली याचा अर्थ आपल्या बाट्या छान झाल्यात. जसं आपण केक करतो तसंच. आता आपण डाळीकडे वळूया. गॅस ऑन करून घेऊया. आता यामध्ये आपण तूप घालूया 2 चमचे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत आणि हा तडका आता आपण यामध्ये गॅस बंद आणि वरतून आपण घालूया कोथिंबीर आणि इथे आपली मिक्स डाळ तयार आहे. आता तुम्हाला दिसत असेल आपण इथे फक्त 3 ते 4 चमचे तूप घेतलं होतं आणि ते तूप पूर्ण आपल्या बाटीला व्यवस्थित झालंय. बऱ्याचदा कसं होतं ना की ओव्हनमध्ये किंवा ओव्हन जे भांडं येतं ओव्हन स्पेशल गॅसवर ठेवणारं त्यामध्ये बाट्या करून मग लोक तुपामध्ये सोक करतात, तेव्हा तूप जास्त सोक केलं जातं. त्यामुळे ही माझी पद्धत आहे. मी तुपावर जरा शॅलो फ्राय करून घेते. आपण आता ही यामध्ये ठेवूया आणि मी तुम्हाला दाखवते की बाटी आतमधून किती छान झाली आणि त्याच बाटीचा आपण चुरमा करणार आहोत. हे बघा किती छान अगदी व्यवस्थित याचा चुरा होतोय. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. गूळ चिकट असला किंवा गुळाची पावडर असली तरी हरकत नाही, कारण आपल्याला ते मिक्सच करायचं आहे. त्यानंतर आता आपण यावर टाकणार आहोत तूप. आता आपण यामध्ये डाळ घेणार आहोत. आता आपण यावर थोडंसं तूप घालूया आणि यावर कोथिंबीर ठेवूया आणि इथे तयार आहे बाजरीची बाटी आणि मिक्स डाळीचा आंबट गोड असं वरण. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवा कसं झालंय. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.